नमस्कार मित्रांनो, मी कमलेश यारो का यार केकेस किचनमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. दिवाळी अगदी हाकेच्या अंतरावर येऊन ठेपलेली आहे आणि केकेस किचन तुमच्यासाठी दिवाळीतील स्पेशल पदार्थांच्या खास रेसिपी शेअर करण्यासाठी सज्ज झालेला आहे. तर आजपासून मित्रांनो आपण दिवाळी स्पेशल सिरीज सुरू करत आहोत आणि केकेस किचन हे चॅनल सुरू करण्यामागचा मुळात हेतू हाच होता की महाराष्ट्राची परंपरा आणि त्याच्या पारंपरिक डिशेस जगातील कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचाव्यात. तर या सिरीजची श्री गणेशा आपण अशाच एका पारंपरिक डिश पासून करत आहोत जिचे नाव आहे गुळपोहे. कोकणातील खूप फेमस डिश आहे आणि दिवाळीतील पहिल्या दिवशी आवर्जून करतात. तर चला या डिश सोबत आपण आपल्या फराळाला सुरुवात करूया. मित्रांनो, गुळपोहे बनवण्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगतो. आपण इथे 1 वाटी पोहे भिजवून घेतलेले आहे. जसे आपण कांदे पोहे करताना भिजवलेले तर सिमिलर वे आपण 1 वाटी पोहे इथे भिजवून घेतलेले आहे. गुळाची एक मोठी वाटी आपण रँडमली पीसेस करून घेतलेले आहेत. बारीक बारीक पीसेस केलेले आहेत गुळाचे. इथे वेलची पूड घेतलेली आहे मी, चवीनुसार मीठ, अर्धी वाटी खोबरं किसून घेतलेलं आहे. आपण ड्रायफ्रूटची पूड घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता काजू बदाम पिस्ता हे रँडमली म्हणजे जाडे भरडे त्याची पूड बनवलेली आहे. आणि आपण इथे तूप घेतलेलं आहे. तर मित्रांनो, चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण पोहे घेतलेले आहेत. जर तुम्ही बराच वेळ हे धुवून ठेवले असतील तर हे ड्राय होतात. तर तुम्ही रेसिपी करताना यावर थोडं पाणी शिंपडू शकता. तर तुम्ही बघू शकता एकदम मऊ लुसलुशीत नरम आहेत हे. यामध्ये आता आपण जे गुळाचे रँडम पीस केले ते ॲड करतो मी. आणि हे मस्त या पोह्यासोबत हे गुळ मिक्स करायचं आहे हातानेच. तर मित्रांनो, कोकणामध्ये जे उकड्या तांदळाचे पोहे येतात ते ब्राउनिश कलरचे असतात थोडे आणि तेच यूज करतात. पण इथे आता जे कांदे पोह्याचे पोहे अवेलेबल होते तर मी तेच यूज केलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता या पोह्यांना या गुळाचा मस्त थोडा गोल्डन कलर येतोय आणि गुळाचा आणि मस्त सुगंधही येतोय. तर यामध्ये आता आपण आपलं जे अर्धी वाटी खोबरं आपण किसून घेतलेलं आहे ते ॲड करतो मी. हे खोबरं पण या गुळासोबत मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर मित्रांनो, आपलं गूळ, खोबरं आणि पोहे यांचं परफेक्ट मिश्रण इथे झालेलं आहे. तुम्ही चमच्याने सुद्धा करू शकता, पण हाताने केलं तर तुम्हाला गूळ प्रॉपर तो चिरड म्हणजे प्रेस करता येतो आणि तो पोह्यासोबत मस्त मिक्स होतो. तर त्यामुळे मी हाताने हे मिक्स करतोय. आता यामध्ये आपण आपली 1 चमचा वेलची पूड आणि चवीनुसार मीठ ॲड करणार. तर मित्रांनो, यावर आता आपण 1 चमचा वेलची पूड ॲड करतो. तर हा चमचा छोटा आहे त्यामुळे मी अजून थोडी ॲड करतो. आणि चवीनुसार मीठ, अगदी किंचितचं मीठ आपण यामध्ये ॲड करणार आहोत. आणि हे मिश्रण आपण पुन्हा एकदा मस्त मिक्स करून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपली गुळपोहे ही पारंपरिक डिश आता रेडी झालेली आहे. तर ही पारंपरिक डिश आता रेडी आहे, पण महाराष्ट्र बदलतोय, कोकणही बदलतोय. तर या डिशला आपण थोडा फॅन्सी टच देणार आहोत. आपण हे मिश्रण मी आता तुपामध्ये ड्रायफ्रूट सोबत मस्त फ्राय करून घेणार आहे आणि याची लज्जतपणा याचा अजून वाढेल. तर नेक्स्ट व्हर्जन ऑफ पारंपरिक डिश आता आपण करू. थोडंसं आपण याला फॅन्सी टच देतोय, पण ही डिश इथे पारंपरिक पद्धतीने रेडी आहे. तर मित्रांनो, आता मी गॅस ऑन करतो आणि आपल्या पॅनमध्ये 1 चमचा तूप ॲड करतो. तर तुपाने खूप सुंदर सुगंध आणि चव येते. तर मी यामध्ये 1 चमचा तूप ॲड केलं. आता या तुपामध्ये आपण जे ड्रायफ्रुट्सची जाडी भरडी पूड केली, तूप जरा गरम होते, ही पूड आपण मस्त भाजून घेणार आहोत. तर मित्रांनो, आपलं तूप गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये मी ड्रायफ्रुट्सची पूड ॲड करतो आणि मस्त भाजून घेऊया आपण ड्रायफ्रुट्स. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपले ड्रायफ्रूटची जी पूड केली ती आपण मस्त भाजून घेतलेली. एकदम मस्त लालसर कलर आलेला आहे त्याला आणि ड्रायफ्रूट्सचा खूप सुंदर सुगंधही पसरलेला आहे. तर यामध्ये आता आपले जे पारंपरिक रीतीने बनवलेले पोहे होते ते मी ॲड करतो. तर आपण जे पोहे बनवलेले ते मी या तुपामध्ये आता ॲड करतो. आणि हे पोहे आपण या तुपामध्ये या ड्रायफ्रूट सोबत मस्त मिक्स करून घेणार आहोत.
या ड्रायफ्रुट्स आणि तुपामुळे मस्त मिठाईसारखी लागते मित्रांनो. एकदम मस्त नेक्स्ट व्हर्जनला पोचते ही पारंपरिक डिश. तर तुम्ही बघू शकता आपली ही डिश आता रेडी झालेली आहे. आता ही मी डिशमध्ये सर्व करतो. तर मित्रांनो, आपली गुळ पोहे ही रेसिपी रेडी झालेली आहे. याला गुळचून असंही म्हणतात. तर तुम्ही ही नेक्स्ट व्हर्जन ऑफ पारंपरिक डिश नक्की ट्राय करा आणि दिवाळीचा आनंद लुटा. येणाऱ्या दिवाळीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.